आता आपण बघूयात विविध जिल्ह्यांमधल्या टॉप 9 बातम्या. पुढील 4 दिवस नाशिकला मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाच्या अंदाजानंतर शासकीय यंत्रणा सतर्क. नाशिकच्या अंजनेरी गडावर ट्रेकिंगसाठी गेलेल्या तरुणांचा 8 तासानंतर रेस्क्यू. वन विभागाच्या पथकाने मानवी साखळी तयार करून ट्रेकर्सना गडावरून खाली उतरवलं. नागपूर पोलिसांच्या इंधन वापरात भ्रष्टाचार. आमदार नितीन राऊतांकडून विधानसभेत मुद्दा उपस्थित. राज्य सरकार पोलिसांच्या इंधन भ्रष्टाचाराचं ऑडिट करणार. छत्रपती संभाजीनगरातून सिंगापूर आणि बँकॉक विमानसेवा सुरू. आशियाई देशांतर्गत झालेल्या द्विपक्षीय करारानुसार विमानसेवा सुरू. नाशिक मुंबई महामार्गावर ब्रिझा कार आणि आयशर टेम्पोचा अपघात. अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू. दुकान मालकानं दारू दिली नाही म्हणून एकानं दारूच्या दुकानालाच लावली आग. नाशिकच्या सिन्नर फाटा इथली घटना. पोलिसांनी एकाला केली अटक. वाशिमच्या रिसोड शहरातील हॉटेलला आग. भीषण आगीत दुकानातील साहित्य जळून खाक. हॉटेलमध्ये कुणीही नसल्यानं मोठा अनर्थ टळला. बुलडाण्याच्या घाटपुरीमध्ये श्रीधर महाराजांच्या वारीत हरणाचा सहभाग. वारकऱ्यांसोबत हरणाचा 10 किलोमीटर दिंडीसोबत प्रवास.